नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण चमचमीत मसालेदार अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहोत। तुम्ही या पद्धतीने जर भाजी बनवली तर सोयाबीन न खाणारे सुद्धा ही सोयाबीनची भाजी आवडीने खातील। यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत, ज्यामुळे भाजीची चव आणखीन वाढणार आहे। चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी सुरुवातीला पाणी गरम करून घेतले आहे। यामध्ये सोयाबीनचे वडे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत। आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालत आहे। मीठ घातल्यामुळे सोयाबीनला चांगली चव येते। यानंतर यात मी 1 कप सोयाबीनचे वडे घालत आहे। वजनी म्हणाल तर हे 100 ग्रॅम सोयाबीन आहेत। हे आपल्याला 20 ते 25 मिनिटे भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे ते मऊ होतील। सोयाबीन चांगले भिजल्यानंतरच आपल्याला त्याची भाजी बनवायची आहे। सोयाबीन भिजत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया। त्यासाठी एका पॅन मध्ये मी 2 चमचे तेल घेत आहे। तेल थोडेसे गरम झाले की यात घालूया उभा चिरलेला कांदा। इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत। कांदा हलका गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे, फार ब्राऊन होईपर्यंत परतायचा नाही। गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे। छान असा कांदा आपण परतून घेऊया। हे पहा, कांदा आपल्याला हवा तसा परतला आहे। आता यात घालूया टोमॅटो। इथे मी एका मोठ्या आकाराचा टोमॅटो असा कट करून घेतला आहे। टोमॅटो सुद्धा सॉफ्ट होईपर्यंत 5 ते 6 मिनिटे परतून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियमच ठेवली आहे। टोमॅटो छान पिकलेला घ्यायचा, म्हणजे 5 ते 6 मिनिटात छान सॉफ्ट असा होतो। कांदा व टोमॅटो परतल्यानंतर यात घालूया 2 मोठे चमचे किसलेले सुके खोबरे, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप। आता खोबरे सुद्धा छान परतून घेऊया। खोबरे मंद आचेवरती छान परतून घ्यायचे आहे। अगदी 2 मिनिटात खोबरे छान परतून होते। हे पहा, खोबरे सुद्धा छान परतून झाले आहे। आता हा मसाला चांगला थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। आता यात अगदी थोडे पाणी घालून हा मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे। लागेल तेवढेच पाणी वापरायचे आहे, जास्त पाणी घालून वाटण करू नका। हे पहा, छान बारीक असे वाटण तयार झाले आहे। भाजीसाठी लागणारे वाटण आपले तयार झाले आहे। त्याचबरोबर भिजत ठेवलेले सोयाबीनचे वडे ही छान सॉफ्ट असे भिजले आहेत। तुम्ही बघू शकताय, छान असे सॉफ्ट असे झाले आहेत। आता यातील पाणी निथळून घेऊया। पाणी निथळून घेतल्यानंतर यात दुसरे थंड पाणी घालायचे आहे। थंड पाणी घातल्यानंतर हे आपण थोडेसे पिळून घेऊया, म्हणजे वड्यातील पाणी व्यवस्थित निघेल। अशा प्रकारे मी सर्व सोयाबीनचे वडे पिळून घेतले आहेत। हे पहा, अशा प्रकारे मी सोयाबीन छान असे पिळून घेतले आहे। तुम्ही बघू शकताय, सोयाबीन किती छान असे सॉफ्ट आहे। आता या सोयाबीन पासून आपण भाजी करायला घेऊया। भाजी बनवण्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे। कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेत आहे। तेल थोडे गरम झाल्यावर यात घालूया 1 चमचा जिरे व 2 तमालपत्राची पाने घालत आहे। जिरे चांगले तडतडले की यात तयार वाटण घालूया। आता हे वाटण छान 5 मिनिटे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे। इथे मी तयार केलेले सगळे वाटण घालत आहे। वाटण परतताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे मसाला खाली लागत नाही व छान परतला जातो। तुम्ही बघू शकताय, मसाल्याला छान तेल सुटले आहे। मसाला छान परतून असा झाला आहे। आता यानंतर यात थोडेसे मसाले घालूया। इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे। त्याचबरोबर इथे मी 1.5 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला घालत आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, तसेच तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय। तसेच 1 चमचा मी धने पावडरही घालत आहे व अर्धा चमचा मी जिरे पावडर वापरत आहे। आता हे सगळे मसाले छान 1 ते 2 मिनिटे परतून घेऊया। मसाले असे परतून घेतल्यामुळे भाजीची चव आणखीन वाढते। मसाला चांगला परतल्यानंतर यात सोयाबीन घालून घेऊया। सोयाबीन ही छान मसाल्यांमध्ये परतून घेऊया। मंद गॅसवरती हे 2 मिनिटे परतून घेत आहे। असे परतून घेतल्यामुळे मसाल्यातील फ्लेवर सोयाबीन मध्ये छान उतरतो। मिनिटभर परतल्यानंतर यात मी 1 ग्लास गरम पाणी घालत आहे। आता छान मिक्स करून घेऊया।
मला ही भाजी थोडी घट्ट वाटत आहे, तसेच भाजी अजून शिजायची सुद्धा आहे। त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात मी आणखीन ग्लास भरून पाणी घेत आहे व ते सुद्धा आता भाजीत घालत आहे। तसेच तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी वापरा। आता यावर झाकण ठेवून भाजी 7 ते 8 मिनिटे शिजवून घेऊया, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर सोयाबीनमध्ये छान उतरेल व सोयाबीन सुद्धा छान शिजेल। 7 ते 8 मिनिटे झाली आहेत। आता झाकण काढून बघूया। हे पहा, भाजी छान शिजली आहे। भाजीचा रंग फारच सुरेख असा आला आहे। भाजीला तेल सुद्धा छान सुटले आहे। आता भाजी व्यवस्थित अशी हलवून घेऊया। आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। कोथिंबीर व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया। आणखीन 1 मिनिट तशीच ठेवून गॅस नंतर बंद करायचा आहे। भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार ती शिजवून घ्या। हे पहा, छान मसालेदार झणझणीत अशी भाजी तयार आहे। अगदी मस्त दिसत आहे। अगदी कमी वेळेत भाजी तयार झाली आहे। चवीलाही तितकीच अशी अप्रतिम अशी झाली आहे। ही आता गरमागरम सर्व करूया। ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी बरोबर तुम्ही खाऊ शकताय। खूप छान लागते। तुम्ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा। रेसिपी कशी झाली ती कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा। मराठी किचन विथ सविताला फेसबुकवर, इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।